नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुम्हाला मी ब्रेड पिझ्झा दाखवणार होते, पण साध्या सोप्या पद्धतीने. मग घरात आपल्या जे व्हेजिटेबल्स अवेलेबल आहेत त्यापासून आपल्याला पिझ्झा बनवायचा. आणि आपल्या घरात चीज वगैरे असतंच आणि व्हेजिटेबल्स तर असतं, त्याच्यापासून आपल्याला ब्रेड पिझ्झा बनते. एवढा यम्मी आहे की तुमच्या मुलांना इतकं आवडेल की तुम्ही नेहमी टिफिनलाही मागतील. ते इतकं भन्नाट चवीला एकदम टेस्टी लागतं. माझ्या घरात मुलांना खूप आवडला म्हणून रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चॅनल नसेल तर प्लीज सबस्क्राईब. चला आता आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया आणि कमेंट करून नक्कीच सांगा जर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती. मी कांदा घेतलेला एक बारीक एकदम चिरून, टॅमॅटो घेतलेला एकदम बारीक कट करून, शिमला मिरची घेतलेली एकदम बारीक कट करून, आणि इथे मी 4 ब्रेड घेतले आहेत. एक पिझ्झाचा सॉस घेतलेला आहे आणि मी चीज स्लाईस वापरणार, म्हणजे चीजचे क्यूब्समध्ये संपलेले आहेत म्हणून चीज स्लाईस वापरणार आहे. आपलं पिझ्झा सॉस आपल्याला अगोदर ॲड करायचं आहे, ब्रेडवर टाकायचे आहे. एका वेळी तुमचे 4 होतात आणि तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात, मुलांना खूप आवडेल. पिझ्झा बेस आणण्यापेक्षा हे छानच आहे. सो आता आपल्याला पिझ्झा सॉस आहे तो पूर्ण ब्रेडला पूर्ण पसरवून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे सगळ्या ठिकाणी. आणि मीही खाऊन बघितलं आणि मुलांनाही माझ्या खूप आवडलं. टिफिनला द्यायला ऑप्शनल चांगलं आहे. ते संध्याकाळच्या भुकेसाठी मुलांना आता सुट्टी पडली असेल तर खायला काय हवं तर हे तुम्ही हे देऊ शकतात. खूपच छान लागतं. चांगलं छान स्प्रेड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स टाकायचे. तुमच्याकडे जर कॉर्न असेल तर तुम्ही कॉर्न पण ॲड करू शकता. माझ्याकडे कॉर्न अवेलेबल नव्हतं म्हणून कॉर्न काय टाकलेलं नाही आहे. तर फक्त टॅमॅटो, कांदा आणि शिमला मिरची ॲड केलेलं आहे. तरी चवीला एकदम मस्त झालेलं, एकदम भारी असा की अजून खूप असं म्हणजे मन भरलं पण पोट भरलं नव्हतं असं झालं होतं. सॉरी पोट भरलं होतं पण मन भरलं नव्हतं असं झालं होतं. इतकं मस्त झालं होतं. मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केला. तर मी दुसरं पण बिस्किट पिझ्झा पण आज संध्याकाळी असंच लेकीला देणार आहे बनवून. बघूया ते कसं लागतं आहे ते अशाच प्रकारे. आणि मग तुमच्याशी रेसिपी जर मला वाटलं छान लागलं की लेकीलाही आवडलं तर मी नक्की तुम्ही रेसिपी ती शेअर करणार आहे. आधी ही ब्रेडची म्हटलं ही रेसिपी शेअर करावी. तीच म्हणाली मम्मा मला बिस्किट पिझ्झा पण हवा. म्हटलं हे काय आणते, तिच्या फ्रेंडने सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे आपण पण ट्राय करून बघूया कसं लागतं टेस्टला. जर टेस्टला छान असेल तर मी नक्की तुमच्यासोबत पण ती रेसिपी शेअर करणार आहे. सो आता सगळे मी व्हेजिटेबल्स टाकून तुम्ही तुमच्या हिशोबाने व्हेजिटेबल्स खूप कमी जास्त ॲडजस्ट करू शकतात. मी खूप टाकलं होतं का म्हणजे मुलांनी खावं म्हणून. सो तर माझ्याकडे चीज स्लाईस आहेत म्हणून चीज स्लाईस तुकडे करून असं पिझ्झाच्यावरती स्प्रेड, पिझ्झाचे पूर्ण आपलं जे भाज्या आहेत व्हेजिटेबल त्याच्यावरती पूर्ण पसरवून ठेवायचे आहेत. मी 2 स्लाईस यूज केले 4 ब्रेडला. मुलांना पण हेल्दी पण आहे आणि टेस्टला पण खूप छान लागतं. आपल्याला आता फ्रायपॅनवरती मी आता बटर टाकत आहे. बटर आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. म्हणजे असं ह्या टाईपमध्ये फ्रायपॅन किंवा प्लेन चपटा असेल तर त्याच्यावर तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकतात. सो आता आपण याच्यावर ब्रेडचे स्लाईस ठेवू एक आणि ह्यास मी स्लो ठेवलेला आहे. ब्रेड टाकल्याने ना खालच्या ब्रेडला टेस्ट खूप छान येते म्हणून मी बटर ॲड केलेलं आहे. खूपच टेस्टी लागतं. अशा प्रकारे आपल्या ब्रेडचे स्लाईस फ्रायपॅनमध्ये ठेवून द्यायचे आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती आपल्याला चीज मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे स्लाईस आपण ठेवून बघू शकता. ह्याच्यावरती तुम्ही ॲरोगॅनो आणि चिली फ्लेक्स पण टाकू शकतात. माझी मुलं खाणार होते मी स्किप केलेलं होतं. तर तुम्हाला टाकायचं तुम्ही नक्की टाका. मी नंतर जेव्हा बनवलं त्याच्यामध्ये मी ॲरोगॅनो आणि चिली फ्लेक्स ॲड केलं होतं. तुम्ही पाहू शकता आपला आता पिझ्झा रेडी झालेला आहे. चीज छान बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे. एकदम मेल्ट पण छान लागत नाही म्हणून मी असाच ठेवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जे आहे हे माझ्यासाठी स्वतःसाठी बनवलं होतं. तर मी चिली फ्लेक्स आणि ॲरोगॅनो वरून टाकलं होतं. खूपच यम्मी झालेलं. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.